बाबू आज बस आपले हो कोली खान टाकतो तर बासो तिकडं शेतावर आहे ना मी हो इकडं ढोरास या हूं तर सजात असतं नी बेंड्या बेंड्याला ना 2-1 पता घेऊन येत असतं आज कोली खान टाकतो ना आपले हो मला तिकडे आलसायचे दिसतात आहे तर सजा ना जाणे घडीभर हिंटा हिंटाच पण जातो तू हे घोडा करून दिला आहेस तर त्यावरच डोंगराला सगळं पूर नाही असं डोंगराला पूर कधी ती गाली रे डोंगराला पूर पुरी डोंगराला पूर